Respected guest, Shri Prabhakar Polkesan, Shri Ashutosh Amte, all the present dignitaries, students, I welcome you all to the second day of Bharati Vidyapeeth's Bharati Kala Mahavidyalaya's College of Fine Arts Annual Art Exhibition 2008. An eminent artist, Prabhakar Polte, requires no introduction. Still, for the benefit of all the students, I will introduce him in short. Prabhakar Polte was born at Nerur Park in Maharashtra in 1946. He completed his diploma in painting from Sir J.L.S. School of Art in 1968. He spent 22 years teaching at his alma mater and retired in 1994. He has 17 solo exhibitions in India and abroad, and more than 50 national and international exhibitions to his credit. His major exhibitions include Contemporary Art in Maharashtra in 1975, Six Indian Partners in Titogarh, Yugoslavia, Turkey in 1985, 17 Indian Partners Celebrating Gallery Temol's 25 years, Jahangir in 1987, and Contemporary Artists from SAARC countries, Calcutta, in 1992. Artist Prabhakar Polte thinks in terms of color, paint and forms. He does not consider painting in terms of representing the object world or of social values or simulating the spirit of nature. He believes that painting should be pure since it has its own life, autonomous and not an illustration. In the process, he mostly does grey-oriented paintings and believes that painting must bridge the gap between light and dark, which says neither the light nor the dark. His early work shows the strong influence of Paul Klee, the Swiss artist and teacher whose childlike figures belly the sophistication of his richly textured surfaces. Polte saw death to Klee can be seen in his technique of weathering the stronger colors, adding touches of white to age the effect of an otherwise old hue. His early canvases are characterized by a single dominant color in the background, on which lighter and more complex forms, both geometric and organic, are placed. He freely acknowledges his debt to Klee, stating in his interview that in those days, people used to call me the Indian Paul Klee. It didn't really bother me because I was busy searching for myself. In the early 80s, his work took a new turn as Polte began experimenting with installation and performative art pieces. In one piece, he covered a card with newspaper. In another, he painted a volunteer flag and entitled him A Man Without Shadow. Such off-the-canvas experiments allowed him a free space to play with abstract ideas of color and form outside the shadow of Klee's influence. On returning to canvas, he sought, I quote him, immediately cover up any identifiable image, making sure that my work forms could function as pure color in space, unquote. His most recent work show a glossier, more finished approach to his early themes in paintings. The strong ground color remains, but this time both it and the form overlaid onto it detail a crispness in line and color. The weathering inherited from Klee has dropped out in favor of more finished and thus more abstracted field of color. It is a very well-known fact that his recent work has auctioned for almost 1 crore rupees. On behalf of Bharati Vidyapeeth's entire parivar and branches, I congratulate him for the same and wish him all the more success and long life. Ashutosh Apte, he J.J. School of Art, Madhun Prose graduates in Delhi. ते चित्रकार आहेत, परंतु ते नाट्यलेखन, दिग्दर्शन, नेपथ्य या क्षेत्रातही काम करतात. कलेविषयीही त्यांनी लेखन केलेले आहे. इन्स्टॉलेशन आणि परफॉर्मेशन्स
हे सुद्धा ते करत असतात. त्यांनी शिक्षण क्षेत्रातही अनेक निरनिराळे प्रयोग केलेले आहेत. बोलते सरांचे ते स्वतः विद्यार्थी असून आज त्यांची मुलाखत ते इथे घेणार आहेत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी मुलाखत सुरू करावी आणि सूत्र त्यांच्या सर अतिशय चांगलं क्रिकेट खेळतात म्हणून त्या भागापासून मी सुरुवात करतो. मी त्यांना क्रिकेटवर प्रश्न नाही विचारणार आहे, परंतु सुरुवात अशी की दोन प्रकारचे बॅट्समन असतात. एक बॅट्समन असतो तो सेंचुरी मारतो आणि आपली ओपनिंग नाही तो शेवटपर्यंत टिकतो, आणि एक दुसरा मायासारखा बॅट्समन असतो की जो खरं तर बॉलर असतो पण नाही ना शेवटी तो बॅट्समन पण घेतो आणि मग तो एक रन काढतो आणि मेन बॅट्समनकडे ती बॅट घेऊन जातो आणि ओव्हरच्या शेवटी मात्र रन काढतो. कारण की मग त्या बॅट्समनला तो जास्त देत असतो. तर मुलाखत खेळण्याची माझी भूमिका ही आहे, कारण मला मुख्य एक गोष्ट माहिती की जेव्हा मी विद्यार्थी होतो मला खूप शिक्षक होते. साहजिकच आहे, मी ज्या स्कूल म्हटलं शिकत होतो मी फी भरली होती त्यामुळे विद्यार्थी होतो आणि ते पगार घेत होते म्हणून ते शिक्षक होते. त्यातच कोणते सर सुद्धा एक होते, पण त्या पलीकडे सुद्धा की आपल्याला काही प्रश्न पडले किंवा कॉलेजच्या बाहेरही कोणाला विचारा असं वाटलं की आता कॉलेज संपल्यानंतर मग शिक्षकांचा काय रोल राहतो, तर असं जेव्हा एखादा टीचर राहतो की त्याच्यानंतर सुद्धा कॉलेजच्या नंतर सुद्धा असलेल्या टीचर त्याच्यामध्ये कोणते सर असे एकच शिक्षक होते आणि त्या अवस्थेला पोहोचणारे अतिशय कमी शिक्षक होते. आजही त्यांना मी शिक्षक मान देतो. कधीही गरज पडली तर बिंदास त्यांना फोन करतो किंवा त्यांच्याकडे जातो. कुठलाही शंका असेल तर त्यांना त्रास द्यायचा माझा हक्क आहे त्यांचा विद्यार्थी म्हणून आणि तो हक्क प्रेमाने ते मान्य करतात. आणि तोच मला बरं वाटतं की आज तुम्हाला पण तीच संधी मिळते. तुमच्यापैकी काहींचे प्रश्न मांडले आलेलेच आहेत, पण आणखी तुम्हाला विचारायचं वाटले तर माझ्या हातात माहिती आणि त्याला पॉट नाही आहे, त्या मी तुमच्याकडे येऊ शकतो. आता यातले सगळेच प्रश्न विचारले जातील असंही नाही, पण त्यातला साधारण सारांश आहे तो लक्षात घेऊन विचार. आणि दोन पद्धतीमध्ये कोणते सरांचं मुख्य काम आहे ते म्हणजे एक म्हणजे शिक्षक की ज्यात जास्ती जास्त आयुष्य त्याने त्यात धरवलं आणि आजही ते शिक्षक आहेतच आहे, आणि दुसरं म्हणजे चित्रकार. या दोन पातळीवर आपण त्यांना जास्त करून प्रश्न विचारावं जे आपल्याला उपयोगी पडेल. शिक्षक आणि तो त्या शिक्षकाचा नंतर गुरु होतो आणि नंतर मग तो ऋषी होतो. कोणते सर आज जवळपास गुरु ते ऋषी या प्रवासामध्ये किंबहुना ऋषीपर्यंत ते पोहोचलेले. म्हणून विद्येचं केंद्र म्हणून चार भिंतींची बांधिलकी शिक्षकाला असू शकते. सर कुठे बाहेर का शिक्षक आहेत ते सांगण्यासाठी म्हणून म्हणतो की विद्येचं केंद्र म्हणून चार भिंतींची बांधिलकी शिक्षकाला असू शकते, ऋषीला नाही. बाळंतिणीच्या खोलीत एक अंश व्यायतो, विश्वाचं बाळंतपण निराकार अवकाशात असतो. तसं त्या पदापर्यंत आज ते चित्रकार म्हणून पण आणि शिक्षक म्हणून पण जाऊन पोहोचले, तो त्यांचा एक मोठा ऍडव्हान्टेज आहे. आणि तर त्यांना जेव्हा मी कॉलेजला असायचो तरी बऱ्याच वेळेला वर्गात नसायचो, सर वर्गात असायचे पण आम्ही नसायचो. पण कधी समजा प्रश्न पडला आणि तो प्रश्न डोकं खायला लागला किंवा कुठे विचारत असा प्रश्न पडला तर मात्र आम्ही सरांना कधीही काढत असू आणि त्यांना प्रश्न विचारत असू. आणि त्यांचा एक प्रामाणिकपणा होता, जर त्यांना उत्तर नाही देता तर ते सांगायचे की मी नंतर सांगेन किंवा नाही आलं तर कोणाला देता येईल तर त्याच्याकडे जाऊन सांगायचे आणि त्यांना जे जेवढं शक्य आहे तेवढं प्रामाणिकपणे ते उत्तर देत होते. आणि त्यातलं एक कारण म्हणजे शिक्षक चांगला शिक्षक हा एखाद्या आईसारखा असतो. कारण का की इतर विद्या असणारे विद्वत्ता असणारे अनेक माणसं असतात आणि त्यांची विद्वत्ता ज्यांच्याकडे विद्वत्ता नसते ती प्रकट करणारी अनेक माणसं असतात. पण आई आपल्या पोराला खूप टिटकेने सांगते की अरे मोठा वगैरे आहे, तसं ते खूप टिटकेने शिकवत होते. हा त्यांच्यातला सगळ्यात मोठा गुण आहे आणि म्हणूनच आजही तेवढ्याच खूप टिटकेने आहेत हा त्यांच्यातला एक महत्वाचा गुण आहे. तुमच्यापैकीच आलेला एक प्रश्न आहे, तुम्हालाही आवडला आहे म्हणून मी तो विचारतो की त्याच्यावरती जास्त प्रकाश पडेल की बरेच चित्रकार सांगतात की निसर्गाकडून आपल्याला खूप काही शिकायला मिळेल. चित्रकार सांगतात, शिक्षकही सांगतात, मग चित्रकलेची शाळा कॉलेज कशा, शाळा कॉलेजात न जाताही चित्रकार होता येत कि नाही का? निसर्ग आपल्याला माहिती नसतो पण शाळा कॉलेज गेलो, निसर्गाचं वरचं स्वरूप आपण माहित आहे. आपण झाड, त्याला आलेली पानं, फळं, फुलं, नदी, घोडे, पर्वत, या सगळ्यांना निसर्ग समजतो.
पण निसर्ग हा नव्हे, हे निसर्गाचं रूप आहे, बाह्य रूप आहे. निसर्ग जो सतत जात असतो, जो सतत प्रवाहित असतो, त्या निसर्गाची ओळख झाली की नसते. आणि असा निसर्ग जसा बाहेर आहे तसा तुमच्या आतही आहे. त्या आतल्या निसर्गाची ओळख होण्यासाठी आपल्याला शाळा करायची गरज आहे. पण शाळा कॉलेज म्हणजे बंदिस्त जागा नव्हे. मग ज्या कोणी विचारवंतांना असं वाटलं की या भिंती बसून शिकायचं नाही, ते ह्या भिंती पाडून शिकलं पाहिजे. आता भिंती पाडायचे म्हणजे अक्षर अक्षरशः हातोडा घेऊन त्या पाडायचे असं नव्हे, तर तुम्ही बाहेर जायचं. तुमच्या बाहेरच्या वातावरणात जाऊन तुम्ही निसर्ग बघा, तुम्ही डोळे मिटून आपला निसर्ग बघा. आणि डोळे मिटले की सगळं अंधारच असतो, आणि डोळे उघडे ठेवूनही अंधार होऊ शकतो. तर डोळे उघडे असताना असलेला अंधार आणि डोळे बंद करून आलेला अंधार यातला फरक शोधण्यासाठी शाळा करायची. शाळा कॉलेज हे नॉमिनेशन आहे, नामकरण आहे त्या गोष्टीचे, शिक्षण आहे. पण हे जिथे एक शिक्षक असतोय शिकवायला आणि असे अनेक शिक्षक एकत्र येतात तेव्हा ती शाळा होती किंवा कॉलेज. परंतु त्या शिक्षकाचा काही अंश विद्यार्थ्यामध्ये सुद्धा असतो. मी 25 वर्षापूर्वी सांगितलं होतं, माझी सूत्र मांडलं की विद्यार्थी शिक्षक कलावंत समीक्षक आणि रसिक अशा 5 भूमिका आहेत. आणि असे 5 जण प्रत्येकात असतात. विद्यार्थ्यामध्ये शिक्षक असतो, समीक्षक असतो, कलावंत असतो, रसिक असतो, तसंच इतर चौघांमध्ये इतर भूमिका असतात. या भूमिका समजून घेण्यासाठी शाळा पाहिजे. ही भूमिका आपल्याला समजत नाही, आपल्याला एकटा ती एकच भूमिका समजते की मी शिक्षक आहे आणि विद्यार्थी नाही, इतर काही नाही. किंवा मी विद्यार्थी आहे आणि मला दुसरं काही पाहिजे, मी एक रसिक आहे आणि मी इतर कोणी नाही. हा जो गोंधळ असतो हा स्पष्ट करणारा आणि त्यातून मार्ग दाखवणार शाळा. तर शाळेची गरज ही समाजाची गरज आहे एवढंच नव्हे, तर एका व्यक्तिगत माणसाची गरज. शाळेत जाणं म्हणजे ज्ञान मिळवण्यासाठी जाणं, ते ज्ञान देण्याची जागा आहे, ज्ञान घेण्याची जागा आहे, असं जे कन्सेप्टमध्ये स्पष्ट होत ती शाळा. तर ती गरज असते. आणि ज्यांना गरज नसते ते स्वतःच ती शाळा असतात, स्वतःच ते प्रयत्न करतात. जे शाळेत तुम्ही प्रयत्न करतात ते स्वतः करतात. आपल्या क्षेत्रामध्ये सेल्फ-टॉट पेंटर आहेत. ते हे सेल्फ-टॉट पेंटर कसे शिकतात तर त्याचं एक उदाहरण देतो तुम्हाला. एक मुंबईतले चित्रकार होते, ते चित्रकार, पण ते चित्र काढत असताना त्यांना सतत काहीतरी वाटायचं की माझं चित्र 2 डायमेन्शनल होतं, माझी फिगर आहे त्याला व्हॉल्यूम नाही, माझ्या फिगरला एक सबस्टन्स नाही. म्हणजे जशी समोर माझ्या प्रत्यक्षात फिगर जशी मला हेवी दिसते तशी माझ्या चित्रावर मला दिसत नाही. मग त्यांनी इतर 2-4 लोकांना विचारलं आणि त्यांना वाटलं की ज्याने कोणी त्यांचा सल्ला दिला, त्यांना सल्ला ज्याने दिला त्याने सांगितलं की तू असं कर, कशाने ती होणारही नाही, तू असं कर की तू जाऊन स्कल्पचर शिक. मग ते इकडं असतं केजी स्कूल अपार्टमेंटमध्ये स्कल्पचर शिकायला. आणि स्कल्पचर 2-2 वर्ष शिकल्यानंतर त्यांच्या त्या ड्रॉइंगमध्ये फरक पडतो, त्यांच्या फिगर आणि मग तसं व्हॉल्यूम देऊन येऊ लागतं त्यांच्या चित्र. तर फरक असा आहे की हे तुम्हाला रेडीमेड शिक्षक इथे शाळा कॉलेजात येतो, वेरियस इफ युअर एक सेल्फ-टॉट पेंटर युअर फाईंड आउट युअर वे. हाच फरक. इथे एक मार्ग दाखवणार शाळेत कोणतरी असतो, शाळेच्या बाहेर तो नसतो, तो मिळेलच त्याची शक्यता कमी असते किंवा शाश्वती नसते. आणि ती शाश्वती ज्याला अल्टिमेटली एकलव्याला सुद्धा द्रोणाचार्याने नाकारत होतं आणि तो अर्जुनापेक्षाही मोठा धनुर्धर झाला नाही का, त्याचा अंगठा मागितला नसता तर कदाचित अर्जुनाला तो प्रॉब्लेम होता. तर शिक्षकाशिवाय किंवा एकलव्य शिकला याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे त्याने मातीचा गोळा करून ठेवला होता हे द्रोणाचार्य. आणि ते खरे समजून तो शिकी श्रद्धा म्हणजे त्याच्या आतमध्ये कोणीतरी शिक्षक होता, अंश होता, तो वाढला, तो स्वतः स्वतःचा शिक्षक. पण त्याची श्रद्धा द्रोणाचार्य, तो सतत असं त्याला वाटत होतं की मी द्रोणाचार्यांकडून शिकतोय आणि म्हणून
एकलव्य झालं, एकलव्य एकलव्य झालं ते त्याच्यामुळे. आता तुमच्या मनात लक्षात आहे की चांगला शिक्षक होण्यासाठी पण आणि त्याच्या आधी सगळ्या जेव्हा तुम्ही शिक्षक झाला त्याच्या आधी तुम्ही विद्यार्थी तुमच्यावर अनेक चांगल्या शिक्षणाचे संस्कार झाले. त्यावरचा म्हणजे खरं तर जे तो सुवर्णकाळ म्हणता येईल अशांत जे शिक्षक अशांत जे चित्रकार होते ते सातत्य तुम्ही चिन्ह तुम्ही बांधत असेल तर अशांत सरांना शिक्षक म्हणून पण लागते. पण त्यांच्या वेळेला सरांच्या वर्गात अनेक विद्यार्थी होते, अनेक लोक असतात. पण मग त्यावेळेला तुम्हाला आता तुम्ही आहात याची जरा जाणीव होती का? आणि एक चांगला विद्यार्थी असणं, कारण त्याच्यावर शिक्षक चांगला असणं त्याच्यावर चांगला विद्यार्थी पण असला पाहिजे, तर त्यासाठी काय करावं? मी काय केलं ते सांगतो. मला वाटतं माझे जे जे प्रश्न होते अगदी तेव्हा फाउंडेशन वगैरे असं नव्हतं, पण एलिमेंटरी क्लास पासून ते डिप्लोमा पर्यंत माझे स्वतःचे काही प्रश्न होते चित्रकलेविषयी, ते मी निर्धास्तपणे माझ्या सरांना विचारत असे. आज मी निर्धास्तपणे म्हणतोय पण तो निर्धास्तपणाची येण्यापर्यंत येण्यापूर्वीसाठी मला खूप ताकद लागायची. म्हणजे बरेचदा कधी कधी तर 2-3 दिवस लागायचे एक प्रश्न विचारला, हा विचारू का नव्हतो विचारू, पण अल्टिमेटली मी तो विचारत असे. सगळ्यात माझ्या शिक्षकांनी मला उत्तरं दिली नाही, काही वेळा ती संदिग्ध स्वरूपाची उत्तरं दिली, काही वेळा तर मला दम भरला हे तू आता नको विचारू हाटी झाल्यावर विचार, काही म्हणून तू स्वतःला विचार, पण स्वतःला विचारून तर प्रश्न सापडत नाही, उत्तर सापडत नाही. तर अशा अनेक तऱ्हेने मी प्रश्नाला सामोरा गेलेलो आहे आणि मुळात मी एकदा फीट चिकल्यानंतर मी सतत प्रश्न विचारत होतो, माझ्या सरांना विचारत होतो, स्वतःला विचारत होतो, आणि म्हणून त्या प्रश्नातूनच मला एक दिवशी जाणवलं की मी शिक्षक आहे कुठेतरी, आणि मला शिक्षक होण्याची इच्छा निर्माण झाली होती. ती तिला नंतर चांगलं स्वरूप आलं किंवा तिला आणखी मी स्पष्ट दिशा मिळाली. ती मला वाटतं ऑलमोस्ट 1970 जेव्हा मी टेक्सटाईल डिझायनर म्हणून बॉम्बेमध्ये काम करत होतो त्यावेळी मला एक स्पष्ट वाटलं की मी टीचर आहे आणि मला टीचिंगच करायला पाहिजे, आणि तेही जे जे मध्ये माझ्या इंटरव्ह्यूमध्ये मी म्हटलेलं आहे. आणि माझी डिझायर स्ट्रॉंग की मला टीचरच व्हायचं होतं आणि ते जे जे मध्ये होतं मी जे जे मध्ये झालो. मला त्यावेळी माझी जी काही होत होती त्याप्रमाणे इंटरव्ह्यू खुलापाठमध्ये रायगडमध्ये वगैरे मला जॉब मिळत होते, पण ते कुठेही घेतले आणि मी म्हटलं मी शिकवेन तर फक्त जे जे मध्ये शिकतो. जे जे मधून रिटायर झाल्यानंतर सुद्धा मला इतर कॉलेजातून बोलवलं, मी कुठे शिकवलं नाही. हे कदाचित माझं माझ्या मातृमंदिरावर माझ्या मातृशाळेत असलेलं प्रेम असेल किंवा ती भूमी मला वाटत होती की माझं जे काही असेल जगणं त्या भूमीसाठी आहे, तिथेच काही काम करण्यासाठी म्हणून मी शिक्षक आहे. पण शिक्षक होणं असं वाटणं जे आहे, चित्रकार होणं असं जे वाटणं आहे, ते विद्यार्थी होणं असं वाटण्यापासून काही कमी नाही, रसिक होणं असं वाटण्यापासून काही कमी नाही. जे काही तुम्हाला वाटतं ते आधी एवढं स्ट्रॉंगली तुम्हाला वाटलं पाहिजे मला हे व्हायचं आहे, आणि असं जर का तुम्ही स्वतःला सांगितलं की हेच मला व्हायचं आहे तर तुम्ही होऊ शकता. ती स्ट्रॉंगेस्ट डिझायर जी आहे ना तीच तुम्हाला घडवत. आपण सगळ्यांनीच ऐकलं नाही काय तुम्ही काय आहात की तुमच्या विचाराचं एक स्वरूप आहे, जसा विचार कराल तसे तुम्ही घडत. तर मला वाटतं मी तसा विचार करत गेलो शिक्षक होण्याचा आणि मी शिक्षक झालो. तुम्ही विद्यार्थी असताना बऱ्याच वेळा असतं की जसा चांगला विद्यार्थी असतो तसा तो खोडकरी असतो, तुम्ही कितपत खोडकर होता किंवा तुमच्या शिक्षणाने तुम्ही अशा प्रकारे कितपत त्रास दिला आणि त्या अनुभवाचा शिक्षक म्हणून तुम्हाला उपयोग झाला? मी खोडकर आजही म्हणजे मी तेव्हाच होतो असं नाही, वर्तमान पण आहे आणि मी खूप खोडकर आहे. पण खोडकर असणं, सभ्य असणं, असभ्य असणं, शांत असणं हे सगळे काळानुसार बदलणारी भूमिका आहे. आता मी ते तुम्हाला गंभीर वाटेल का नाही, पण माझ्या घरात माझ्या कुटुंब मी गंभीर नसतो, काम करताना गंभीर होतो, चहा पिताना गांभीर काय कामाचं नाही आहे, थोड्या करताना गांभीर कामाचं नाही आहे, पण गांभीर समजलं नाही अशातला भाग आहे. मला वाटतं पु ल देशपांडे अत्यंत विनोदी होते ते, पण तेवढेच गंभीर होते ते. तर विनोद आणि गांभीर्य यांचा काहीतरी संबंध असतो. तर गांभीर्य म्हणजे सुखी चेहऱ्याने म्हटणं लागेल, गांभीर्य म्हणजे कोणतरी घरात मेलंय असं सारखं गांभीर्य मला अभिप्रेत नाही. मला गांभीर्य म्हणजे अत्यंत तटीतटीचा विचार करणं आपल्या प्रॉब्लेम त्याला मी सांग. आता पुढे काय करू असा प्रश्न जेव्हा पडतो, म्हणजे एखादा विद्यार्थी डिप्लोमा डिग्री झाला तरी यायचा माझ्याकडे
आणि म्हणजे सर आता काय करू, त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर गांभीर्य दिसत की आता उद्यापासून काय करायचं काय. मी म्हणा तुझे 5 वर्ष करत आलास ते कर, पण त्याने 5 वर्ष आपण काय करतो किती चित्तीने आणि कुठल्या प्रश्नांनी आपण काम करतो ते त्याला माहिती नव्हतं. तो हमाला सारखं काम करत होता, असाइनमेंट पूर्ण केली, असा असाइनमेंट करत तो डिप्लोमा डिग्री झाला. आपण हे का करतोय याची त्याला काही जाणीवच नव्हती, कोणी करून दिली नसेल. मग त्याला प्रश्न पडतो की 5 वर्ष झाले आता काय, मग ह्याच्या अनेक बदल आहेत, म्हणजे आता उद्या पोटा पाण्याचं काय. घरी विचारणार आता डिग्री झाली आता काय नोकरी कुठे. आणि आमच्या क्षेत्रात टीचर एवढी एकच ब्रांच आहे की तिथे कलावंत नोकरी करू शकतो. पण कलावंत असणं म्हणजे काय हे 5 वर्ष जर तुम्ही समजून घेतलं नाही तर हा प्रश्न कोणालाही करू शकतो. कलावंत असणं ही सुद्धा नोकरीच आहे, तुम्हीच तुम्हाला पगार देताय, तुम्हीच तुमचे कष्ट मोजमाप करताय. आणि त्यासाठी प्रत्येक श्रमाचा मोबदला पैशात मिळतो या भ्रमात राहू नका. मगाशी बाईंनी सांगितलं की 1 करोडला माझं चित्र घे आणि मला त्यांनी कॉम्प्लेक्युलिटी मला करण्यापेक्षा त्यांनी ज्या मूर्खाने 1 करोड रुपये घातले माझ्या चित्रामध्ये त्याला कॉम्प्लेक्युलिटी. उद्या तो डुबेल करायचं आणि माझ्या नावाने मोठं मोठ मी कारणीभूत नाही आहे माझं चित्र 1 करोड रुपये विकायला. ते ज्यांनी कोणी ते ऑप्शन मध्ये ठेवलं आणि ज्यांनी कोणी घेतलं ते जबाबदार आहे, कारण त्यांना किंमत महत्वाची वाटते, मला मूल्य महत्वाचं. ज्या मूल्यांमुळे मी चित्र काढतो, ज्या मूल्यांसाठी चित्र काढतो, ते मूल्य त्या किमतीपेक्षा कितीतरी पटीने मोठे आहे. आज बाजारात कलेच्या बाजारात लोक हे विसरले, चित्रकार हे विसरले, शिक्षक हे विसरले, रसिक हे विसरले, गॅलरीज हे विसरले. सगळ्यांना किंमत महत्वाची वाटते. 1 करोडला विकला गेलो म्हणजे हा मोठा चित्रकार आहे, तो अत्यंत थडगड चित्रकार असू शकतो. तेव्हा डोक्यातून हे काढा की किमतीने तुम्ही मोजू नये. आम्ही लहानपणी मोठ्या माणसामध्ये चालत असलो की आम्ही थकून जातो कुठे, अरे ये इथे आला हाकेच्या अंतरावर, म्हणत म्हणत 10 किलोमीटर चालले. मूल्य चालण्यात आहे, अंतरात नाही. तर मी समा माझे पाय नेहमी जमिनीवर होते आणि जमिनीवर असल्यामुळे मी हा फरक आणि त्यासाठी माझे गुरुवर्य पळशीकर यांचं जे काय मला पाठबळ आणि माझं जे काय मार्गदर्शन लाभलं त्यावेळी मी एक समजू शकलो की मूल्यांसाठी जगायचं असतं, किमतीसाठी खाण्यासाठी जगायचं नाही, जगण्यासाठी खायचं. परत मला प्रश्न सगळ्यांना पडतो, मलाही पडत होतं, आजही पडतो, सगळ्या विद्यार्थ्यांना पडत असेल की जसं चांगलं गाणं येण्यासाठी आम्ही काम चांगला तयार व्हायला लागतं, तसं चांगलं चित्र येण्यासाठी साधिकच आम्ही डोळा तयार झाला पाहिजे, मग जे काही असं ते तयार झालं पाहिजे. पण चांगलं चित्र ओळखायचं कसं किंवा ज्या चित्रामध्ये मूल्य आहे असं आपण म्हणतो ते चित्र कसं ठरवायचं. काल आपले उद्घाटकते होते माननीय रामदास पिटाळे, त्यांनी सांगितलं 2 खानाच्या मधली जागा सुपीक करा. आता 2 जागांच्या मधली 2 खानाच्या मधली जागा नांगरायची कशी, ती भाजणी कशी करायची तिची, आणि तिच्यात पी कसं पेरायचं आणि ते कधी कापायचं, हे सगळं आलं. त्यांनी ही सुपीक करा म्हटलेलं आहे, मग सगळ्यात आधी ती सुपीक आहे का हा प्रश्न पडला पाहिजे. आता सांगा सर हे सुपीक करा, पण आधी सुपीक आहे का हा प्रश्न. असेल तर तो जास्त सुपीक करावा, नसेल तर तो सुपीकतेकडे आणला पाहिजे, सुपीक होईलच त्याची शाश्वती नाही. म्हणजेच काय हे जे सगळे नांगरणी करणे आणि बाकीच्या बिली पेरणे वगैरे सगळं काय मशागत करणे हे सगळं जे काय आहे हे काय आहे, तो हा अभ्यास आहे. आणि दृश्यकलेचा अभ्यास असेल तर डोळे बंद असताना सुद्धा ते उघडे असले पाहिजे. म्हणजे तुम्हाला स्वप्न सुद्धा चित्राचीच पडली पाहिजे, चित्राविषयीच्या प्रश्नांची पडली पाहिजे.
ध्यानी मनी चित्राशिवाय दुसरं काही जेव्हा नसतं, तेव्हा डोळे उघडलं तरी ते चित्र दिसत, डोळे बंद झालं तर ते चित्र. या सगळ्यातून इतकी चित्र आज जगात लोक करतायत, इतके चित्रकार आहेत, करोडो चित्रकार आहेत, आणि एवढी सगळी करोडो चित्र तुमच्या डोळ्यासमोर येणार आहे, आणि त्यातलं नेमकं आपण आपल्या चित्रापर्यंत यायचं आहे. पिकॅसो पिकॅसोच्या चित्रापर्यंत गेला, पॉम्पी पॉम्पीच्या चित्रापर्यंत गेला, कॅन्डेन्सकी कॅन्डेन्सकीच्या चित्रापर्यंत गेला. तसं तुम्ही तुमच्या चित्रापर्यंत जेव्हा पोहोचाल, म्हणजे तुम्ही तुमच्यापर्यंत जेव्हा पोहोचाल, तेव्हा हे सोपी झालं असं सांगतात. हे होत नाही, म्हणजे माहिती नाही लोकांना कसं करायचं. की ज्याला याने विचारलं की चांगलं चित्र ओळखायचं असत, आधी चांगल्याची व्याख्या करा ना. तुम्ही कोणत्याही दिलेली व्याख्या घेऊ नका, कुठे सुवाच्या अक्षरात केलेली व्याख्या घेऊ नका. तुम्ही ठरवा चांगलं चित्र कुठलं आणि वाईट चित्र, आणि मग ते आणि त्याला त्याच्यात स्कोप ठेवा दुरुस्तीचा. तांब्याच्या पत्रावर करू नका, ते पेन्सिलने घ्या, फोडते. यु अंडरस्टँड व्हॉट आय मीन? यू मस्ट डिसाइड युअरसेल्फ, डोंट आस्क युअर टीचर ऑल द टाइम. यू आस्क युअरसेल्फ, ते आपण विचार. चांगलं चित्र सब्जेक्टिव्ह आहे, मला जे चांगलं वाटेल ते तुम्हाला वाटणार नाही, पण तरी सुद्धा काहीतरी कॉमन असलं पाहिजे. तर ते त्या अभ्यासातून तुम्हाला देईल, त्या अभ्यासातून तुम्हाला तुम्हाला लक्षात येईल, तुम्ही त्याची व्याख्या करू शकता चांगल्या चित्र. मग मी त्याचं उदाहरण मी देतो. मी चांगल्याची चांगल्या चित्राची व्याख्या मला एकदा परवीने विचारलं, तुमच्या दृष्टीने काय चांगलं चित्र? तर मी त्यांना सांगितलं, जे चित्र माझा विठोबा करते हे माझं माझ्या चांगलं. विठोबा करते म्हणजे काय? की जे मला निश्चल करत, जे मला मंत्रमुग्ध करत, काय आशय आहे, काय आकार आहे, काय फॉर्म आहे, त्यापैकी जे जे काही असेल ते मला निश्चल करते, ते मला वस्तू करून टाकते. मी ॲनिमेट माणूस आहे, मला इनॲनिमेट कर, मला स्थिर कर. मला असं वाटतं माझं रक्त शिस्तीत व्हावं, पेशी सगळे शिस्तीत व्हावे एका मगुने, नो ट्रॅफिक जॅम, असं जे चित्र करतं ते चालत. मी त्याची मोजपट्टी घेऊन ते मोजत नाही, ड्रॉइंग चांगलंय नाही, पण इथे जरा बिनसलंय. मी एक प्रसंग सांगतो माझ्या तरी बरोबर आहे. एका विद्यार्थ्याने सकाळची चांगलं पेंटिंग घेणं, तो विद्यार्थी आला नंतर क्लासेस सुरू झाले, त्या विषयातले टीचर आले, त्यांनी ते बघितलं, चांगले केलेस तू पण जरा हाताचं ड्रॉइंग केलं. आणि कोइन्सिडेंटली मी तिथे होतो पावसाला, ते मला त्याला माहिती नाही, त्यांनी मला आधी दाखवलंय किंवा मी आधी पाहिलं. हा काय स्कूल तसं तुम्हाला काय वाटलं? चांगलं केलंय पण जरा खांद्याचं ड्रॉइंग गेलं. म्हणजे असं तुम्ही वेगळं वेगळं करताच कसं, खांदा त्याच्या चेहऱ्यापासून वेगळाच कसं केलं? आम्ही स्पष्ट असत असे माझ्या कधी बरोबर भांडत असे. तुम्ही ते चित्र म्हणून सगळं संपूर्ण का नाही बघत? तुम्ही बोट खांदा डोळा नाक हे कशात बघते? तुम्ही सगळं म्हणून चित्र बघता की नाही? तुम्हाला येत आहे की नाही? चंद्र सगळ्यात बघता ना, तेव्हा बघता का? अरे तो डाग नसता तर बरं झालं असतं, त्या डागासह तो चंद्र आहे. डाग नसत त्याला दुसरं काही म्हटलं असतं आम्ही, आणि ते फळ नाही. तर हे संपूर्ण बघणं, संपूर्णता त्याला बघणे जे आहे ना ते करायला. आणि मग आमची वादावादी झाली, तो भाग आला येतात. पण सांगायचा मुद्दा असा आहे की चांगलं चित्र व्हॅन गॉगच्या चित्रात किती चूक आहे, पण त्याच्यावर चित्र म्हणून ते हरून टाक. तुम्ही कुठलाही मास्टरपीस काढा, जेव्हा तो मास्टरपीस असतो ना तेव्हा त्याच्यात काही चूक असतेच आणि तुमच्या दृष्टीच येईल. पण ती ती त्या संपूर्ण चित्र मात्र तुम्हाला ते लक्षात येत. तुम्ही असं मोजत नाही तेव्हा की जीसस क्राईस्टच्या हाताला पाच बोट काढले की सहा बोट काढले, ती मोजत नाही. तुम्ही सगळं चित्र म्हणूनच बघता. येलो फ्राईज जेव्हा बघता तेव्हा तुम्हाला येलो फ्राईज पेक्षा त्याच्यात पॉल गोग्या जातो जास्त. येलो फ्राईज नाही बघ,
जे रिजेक्ट जातात जे चर्चने खाली उतरवत पण त्याच्यात तुम्हाला दिसतो पॉल उभ्या नागो मानोरांची किंवा चित्रम खानोलकरांची किंवा अरुण कोलटकरांची कविता तुम्ही वाचता तेव्हा तुम्ही त्याच्यात कुशील म्हणजे तुम्ही कोलटकर बघता कुशील की बघता नागो मानोर बघता कविता नाही बोलत पण त्या कवितेतून कविताचा व्यक्त झाले हे बघतात आणि तेच त्या काव्याचं मोठेपण आहे तर तसं चित्र बघताना तुम्हाला ही तुमच्या डोळ्यात फुटफुटी नव्हतं त्याच्यात जी वैकुंठ आहे ती सुद्धा त्यातल्या गुणांमुळे गुणकारी ठरतात औषधामध्ये सुद्धा डॉक्टर असं म्हणतात काही विष सुद्धा घालून चांगली औषधं तयार करतात नुसतं जर ते एक थेंब विष जर का तुम्ही खाल्लं तर मारा पण त्याचं कॉम्बिनेशन जे असतं त्याच्यामुळे तुम्हाला गुणकारी ठरत ते चित्र संपूर्ण बघणं आणि चित्रामधल्या चुका काढणं हे आधी नष्ट व्हायला पाहिजे हे आधी बाजूला काढून ठेवलं पाहिजे आणि तुम्ही तुमची व्याख्या करा तर चांगल्या चित्राची व्याख्या जशी मी केली तशी तुम्ही प्रत्येकानं आपली स्वतःची व्याख्या करू शकता आणि ही जर का करू शकला तर एका व्याख्येवरून दुसऱ्या व्याख्येवर दुसरीवरून तिसरीवर असं करत करत तुमचा प्रवास आणि तो सुरूच राहील तुम्हाला जे सांगते आता जे तुम्ही सांगता सगळ्यांना कसं वाटत असेल कदाचित पण ते जेव्हा आपण पूर्ण शिकल्यानंतर म्हणा किंवा प्रोफेशन आपण स्वतःचा विचार करतो तेव्हा कारण ते शक्य असेल पण जेव्हा शिकत असतो तेव्हा तो एक अभ्यासक्रम असतो मग त्या शिक्षकाला एक बांधील असतो मग त्याचे काही मार्क्स असतात बरं नाही पास व्हावं तर पुढच्या भागात जात आहे मग समजा तसं अचूक राहील किंवा असं आपण तुम्ही जे म्हणता ते मग सगळी टोटॅलिटी पासून आपण दूर जातो का ते करत असतात मग नक्की काय करायला पाहिजे त्यावेळेस आता हे तुम्ही जे केलेलं आहे ना हा अभ्यास आहे याला जर तुम्ही कलाकृती समजत असाल ना तर तुमचा मोर्चा पडेल हा अभ्यास आहे अभ्यास आणि कलाकृती याचा फरक आहे समजतो जेव्हा तुम्ही तुमच्या अभिव्यक्तीसाठी हा अभ्यास वापरता ना तेव्हा तुम्ही कलाकृती घडवू शकण्याची शक्यता घडवलंच असं नाही पण आता जो करताय तो अभ्यास करताय समोर मॉडेल बसवताय आणि त्याचं पोर्ट्रेट करताय फुल लाईफ फिगर करून जे काही अभ्यास करायचं होतं रचनाची असा तुम्ही विषय घेताय आणि संबंध अवकाश कसं कंपोज करावं हे शिकताय ड्रॉईंग मध्ये रेषेचं महत्व रेषेची जी काही कसरत आहे जी काही त्याचा ताकलातपण आहे किंवा त्याचं जे काही सामर्थ्य आहे याविषयी तुम्ही अभ्यास करताय हा बरेचदा हाच अभ्यास तुम्ही डिप्लोमा डिग्री नंतर करून एक्झिबिशन करता त्याच आणि बसा हा जो अभ्यास केला आहे कुठल्या कवीने असं केलंय का कि त्याने एमएला अभ्यासाला असलेली कविता वाचली आणि ते शब्द इरिटेटेड इकडे तिकडे करून आपलं नाव लिहिलं झाले सांगा त्याने चांगल्या कवीची कविता अभ्यासली साहित्य अभ्यासताना पण जेव्हा त्याला कविता करायची वाटली तेव्हा तो जे काय अभ्यास आहे तो वापरला ती कविता नाही वापरली ती प्रतिभा जागृत होते आणि असं काहीतरी ठेवून मी ते पोटापोटात आणि त्याने तो कविता करतो तेव्हा ती त्याची कविता असं काही ठवलंय का पोटात आपल्या असं काही ठवलंय का आपल्या मनात तर ती कविता होईल चित्र होईल आणखी काही भारतीय आर्ट फॉर्म्स आहेत ते होऊ शकतो पण हे होत नाही आहे त्याचं कारण आपण अभ्यासाला अभ्यास समजतो आपण त्याला कला समजतो आणि हा जो अभ्यास आहे तो हा तुम्ही तुमच्या एलिमेंटचा अभ्यास करताय म्हणजे डोकं सुपीक करण्यासाठी करताय ही खऱ्या अर्थाने नांगरणी आहे तुमचं ही जी जमीन आहे ना टणक झालेली ती नांगराई नांगरून भुसभुशीत करायची म्हणजे बीज व्यवस्थित मग त्याच्यात तुम्ही विचार रोवता तुमचा आणि मग तो रोवल्यानंतर विसराळ उचलून म्हणून आता धडा होता त्याच्यासारखं तुम्ही रोवला आता येईल वर नाही मात्र पाणी वगैरे घालावं लागतं शिंपड करावं लागतं आणि पीक वर आलं की गव्हाचं गहू लागला असेल तर तो 10 फूट वाढणार नाही हे माहिती पाहिजे तुम्हाला त्याचं तुम्ही 10 फुटाची वाट बघत बसल तर ते कोमेज होऊन जाईल तर हे सगळं हा सगळा जो अनुभव आहे हा अभ्यास असं अनुभवाचं दाखवड जेवढं तुम्ही वाट आणि त्यासाठी तुमचे डोळे उघडे ठेव तुमचे कान उघडे ठेव आपण ही परमेश्वराने जे माध्यम दिलेलं आहे ना ते विसरूनच गेलो डोळ्याने बघणं कानाने ऐकणं हाताने किंवा जिभेने जे काही स्वाद घेणं नाकाने सुगंध घेणं किंवा घाण होणं हे सगळं विसरलोत आपण आपण याचा वापरच करत नाही आपण फक्त शब्दांचा वापरलो पाठ्यापर्यंत ग्लास समोर ठेवला तर पाठ्याने मुठभर साखर घेतली
आणि त्याच्यात टाकली, दुधातलं एक थेंबही बाहेर आले नाही. हे सगळं व्हिज्युअल होत, हे सगळं प्रॅक्टिकल होत. कुठला शब्द नाही, काही नाही, मारामारी नाही, तलवारीचे आवाज नाही, कोणाला शिक्षा नाही. राजा समजला काही नाही. बाहेरून आलेले लोक आहेत आणि ते दुधातल्या साखरेसारखे राहणार आहेत. पाठी आज तर घेत तसे आहेत. त्याला हे पॉलिटिक्स समजू नका प्लीज. मी तुम्हाला व्हिज्युअल भाषेविषयी सांगतोय. जेव्हा त्या पहिल्या माणसाला कुठे भाषा येत होती, त्याला फक्त आवाज करायला येतात आणि ते त्याला आकार आला, त्या ध्वनीला आकार आला आणि स्क्रिप्ट फॉर्म झाली, भाषा फॉर्म झाली. पण ती एवढी अनुभवणी पडली आहे की आपण ती मूळ भाषा विसरतो. मला असं वाटतं ह्या अभ्यासाचा वापर करून तुम्ही तुमच्या मूळ व्हिज्युअल व्हिज्युअल कडे जा. तिथून पुन्हा चित्राला सुरुवात करा. या अभ्यासातून जर का तुम्ही त्या मूळ मुळाकडे जाऊ शकला व्हिज्युअलच्या, हे डोक्यातले सगळे शब्द, सगळी डिक्शनरी, ही व्हिज्युअल डिक्शनरी सुद्धा, म्हणजे यलो कॅबलने जो यलो दिलाय तो विन्सन न्यूटनने नाही दिलेला. येलो वॉकर कॅबलचा वेगळा आहे, विन्सन न्यूटनचा वेगळा आहे, अजून लॅफ्रानचा वेगळा आहे. याच्यातून आपण हे शिकायला पाहिजे की माझा येलो कुठला. यू प्रिपेअर युअर ओन येलो, दॅट इज युअर लँग्वेज. Just to explain to others, you might say, I have used yellow often. But no, it is my yellow. I have used my yellow. You should be able to say this. Not just yellow often. What color thing you have used? Yellowish. No, my yellowish. And you did not say this. You should know this. Tumhala swatala maiti paaje ki mi maza yellow hai. Asa maza yellow, maza red, maza green, maji resha. हे तुम्ही तयार करू शकलात. तर ती मूलभूत जी भाषा आहे व्हिज्युअल भाषा, ती देतोय. आज मूलभूत भाषा व्हॅल्यू नाही. काही जे स्कूल ऑफ थॉट आहे त्यांचं चित्र एवढं आणि एक्सप्लेनेशन एवढं आहे. शब्द तुम्ही आम्ही शब्द काही लोकांनी तर क्लासेस काढलेले आहेत, चित्र वाचावं कसं. मग कवितेचं काय करायचं, कथेचं काय करायचं, कथा कशी बघावी आणि कथा कशी ऐकावी, वाचणार कोणी नाही समोर, ऐकू शकाल का? तर चित्र बघण्यातूनच तुम्ही समजून घेतलं पाहिजे, बघण्यातूनच त्याचे अर्थ लावले पाहिजे. जो अर्थ त्या पाक्षाने लावला आणि त्या राजाने लावला. ग्लास वॉज द मीडियम, दुधाने भरलेला ग्लास हे मीडियम होत व्हिज्युअल. हे मूलभूत तुमच्या संवेदनांना तुम्ही जात ते केलं तर तुम्हाला तुमची भाषा, प्रत्येक कवीची स्वतःची भाषा आहे ना. काव्य म्हणून सगळं एकाच डिपार्टमेंट मध्ये असत, तरी प्रत्येक कवी वेगळा आहे. तो त्याच्या त्या खास शैलीमुळे, त्याला शैली मुक्त, त्याच्या त्या खास स्वतःच्या कवितेत. मी कवितेवर जास्त बोलतोय. एक कवी असल्याचा हा परिणाम आहे त्या सभागृहात. एक कवी होऊन बसल्यामुळे कमाल अभिनय त्यांच्या प्रश्नाने वाचतो, दोन प्रश्न ते वाचतो आणि मग पुढचा प्रश्न करतो. व्हॉट इज डिफरन्स बिटवीन ऍब्स्ट्रॅक्ट अँड रिअलिस्टिक पेंटिंग? व्हॉट इज ऍब्स्ट्रॅक्ट आर्ट? इज रिअलिस्टिक बेस्ट नेसेसरी फॉर ऍब्स्ट्रॅक्ट? आणि त्याच्यानुसार येणार मुख्य म्हणजे त्याचे काही उत्तर तुम्ही ऑलरेडी दिलेले आहात तरी पण, पण एक मुख्य चार टक्के समीक्षणामुळे म्हणा किंवा भाजी स्वरूपामुळे म्हणा, कलेचे साहजिकच प्रकार पडतात किंवा त्याला ओळखता येण्यासाठी की हे ऍब्स्ट्रॅक्ट आहे, हे पोर्ट्रेट आहे की अमुक आहे. आणि बऱ्याच वेळा असा होतो, संभ्रम निर्माण होतो की नाही ऍब्स्ट्रॅक्ट केलं की खूप चांगलं, किंवा नाही पोर्ट्रेटमध्ये अमुक साईजचं केलं की जास्त चांगलं. त्याचं काही उत्तर तुम्ही ऑलरेडी दिलेले आहात, मी सांगितलंच आहे, पण अधिक त्याला स्पष्ट होण्याचा विचारतो. पण मग आपला पिंड याच्यातून हा ओळखायचा कसा? सर्व इथे मॅक्झिमम विद्यार्थी बसलेले आहेत, तुम्ही हिस्ट्री ऑफ आर्ट वाचलंय ना, परीक्षेसाठी वाचलंय वेगळं आणि एका उत्सुकते कुठे वाचलं तसं वाचलंय का? तर तुमचं उत्तर मी देतो, नाही. तुम्ही उत्सुकते कोणी वाचलं नाही,
परीक्षेत 100 पैकी 101 मार्क मिळणार त्यासाठी वाचलेलं त्यासाठी बिनचूक सगळं लिहिलेलं आहे पण उत्सुकतेपोटी तो बोलत राहणाऱ्या माणसाने चित्र का काढले बघ त्याला काही सर्पी आणि ऑप्शन मध्ये द्यायचे होते का त्याच्यानंतर ज्या माणसाने हत्यारांचा शोध का लावला त्यानंतर मग ते जे काही चित्राची भाषा बदलली त्याचं डेकोरेशन म्हणून का आलं नंतर त्याचं एक्सप्रेशन कसं झालं नंतर त्याचं रिप्रेझेंटेशन कसं झालं त्यातून क्युबिझम कसा आला आणि इतर सखीझम ते इन्स्टॉलेशन पर्यंत कसं काय आले बाबा का आले हा प्रश्न तुम्ही विचारला का नाही तुम्ही इम्प्रेशनिझम अमुक काळात घडला त्याचे चित्रकार अमुक अमुक त्यांच्या या स्टाईल्स होत्या वगैरे वगैरे इम्प्रेशनिझम मध्ये आपापल्या स्वतःच्या स्टाईलने शैलीने काम करणारे 10 चित्रकार होते सगळे एकाच इझम म्हणजे काय तो सगळे एकाच पद्धतीने लावले होते का चित्र करत होते का नाही की सर्व वेगळं काम करत होता तेगा वेगळं काम करत होता मोने माने वेगळं काम करत होते त्यांचं चित्र सुराचं काम वेगळं होत आपण ते सगळे एका इम्प्रेशनिझम खाली होते ते क्युबिस्ट मध्ये ब्राचं काम वेगळं होत पिकॅसोचं काम वेगळं होतं सेझाचं काम वेगळं होत मग हे का त्याने असं का केलं हा प्रश्न नाही विचारला तू आणि त्यामुळे आज हा प्रश्न आहे ऍब्स्ट्रॅक्ट आणि रिअलिस्टिक हा माझ्या वेळी पण होता आणि माझ्या हाती पण होता ह्या कॉन्सेप्ट हे चित्र आकारातून आपल्याला ती वेगळी काढतात हे अभ्यासासाठी आहे खरं हे अभ्यासापुरतीच मर्यादित राहिलं पाहिजे ते आम्ही जसा अभ्यास आम्ही प्रोफेशन मध्ये आणणार तसं हे अर्धवट नॉलेज सुद्धा आम्ही प्रोफेशन मध्ये आपणच जबाबदार आहोत म्हणजे तुम्ही कसं काम करणार नाही मी यांना ऍब्स्ट्रॅक्ट करतो म्हणजे काय करणार नाही म्हणजे मी काही असा आकार बिकार काढत नाही म्हणजे काय करणार नाही म्हणजे बघा की काय ते तुम्हाला येऊन बघायला लागेल माझे ते तिकडे तुम्ही काय करता मी ठीक आहे म्हणजे काय करणार नाही म्हणजे आय फील ह्युमन लाईफ इज व्हेरी इम्पॉर्टंट ते तू कशाला पाहिजे सांगायला सगळ्यांना माहितीये माय लाईफ इज व्हेरी इम्पॉर्टंट व्हेरी कॉस्टली ऑल्सो हे नो अँड आय डोंट नो वेदर आय विल हॅव इट अगेन पुढचा जन्म मला माहिती नाहीये माझ्या धर्माने कदाचित धर्माचा विश्वास असेल पुढचे 10 जन्म आहेत पण मला नाही माहिती पुढचा जन्म ऐकतोय सो फॉर मी इट इज व्हेरी कॉस्टली हा आणि मला तो फार महत्वाचा वाटतो तो असं मी गमावणार नाही मला त्याची किंमत माहिती आहे मला व्हॅल्यू माहिती नाहीये लाईफची मला किंमत माहिती आहे जर काही ही दोन भांडत आहे त्यांच्यामध्ये पडलो आणि माझा मुलगा पडला तर स्वामी भांडू देत त्यांना इथे एका मुलीवर बलात्कार होते सगळे डोंगराच्या खेळ बघण्यासाठी बाजूने उभे आहेत बघायला होऊ दे बाबा मी नाही मध्ये पडलो मला कोणी दाटली तर कारण मला किंमत माहिती झाली लाईफची व्हॅल्यू माहिती असत तर राजगुरु झाला असता माझा नाही का तानाजी झाला असता आणि कोणी होऊ शकत तो होत काय मित्रांनो की हे ऍब्स्ट्रॅक्ट आहे ना हे लेबल आहे हे रियालिटी सो कॉल्ड इज अ लेबल You are making a painting. Painting is a painting is a painting. It's like I think that the Gertrude Stein, Gertrude Stein, the German writer. She said, "Rose is a rose is a rose. Painting a painting is." तुम्ही सगळे मुली आहे, तुम्ही सगळे मुलं आहे. तुमची नावं वेगवेगळी त्या चित्राची ही जात आहे दॅट्स ऑल पण ते चित्र असलं पाहिजे ते रिअलिस्टिक असेल किंवा ऍब्स्ट्रॅक्ट असेल ते आधी चित्र म्हणून त्याचे सगळे गुण त्याच्यात आहेत का एकदा एका विद्यार्थ्याने असा कागदाचा गोळा केला माझ्यासमोर आणि टेबलवर ठेवलं सर हे 3D होऊ शकतं का म्हणलं हो हे 3D आहे कसं म्हणतं सर अरे त्याला व्हॉल्यूम आहे
आधी तो नुसता फ्लॅट होता, टू डायमेन्शनल होता, तू 16 केल्यामुळे त्याला व्हॉल्यूम आला, ते 3D आहे. नाही म्हणतो रे चांगलं 3D आहे, इथे चांगलं का वाईट, पण ते 3D आहे, ते चित्र आहे. तर तसं तुम्ही त्या त्या माध्यमाला काय आकार देता त्याच्यावर त्याची जात ठरते, त्या चित्राची जात ठरते. पण याचा अर्थ ऍब्स्ट्रॅक्ट म्हणजे काय वेगळं करावं लागतं आणि फिगरेटिव्ह म्हणजे काय वेगळं करावं लागतं या समजात राहू नका. इव्हन एनी पेंटिंग दॅट इज रिअलिस्टिक ऑर ऍब्स्ट्रॅक्ट व्हेन यू बिगिन इट इज ऍब्स्ट्रॅक्ट. मी इथे आता एक रेषा काढली, तुम्हाला काय माहिती मी कुठे ते फिगर करणार काय आणि पक्षी करणार आहे, तर नुसतं तशी एक लाईन होणार. तर मोमेंट ऑफ बिगिनिंग इट इज ऍब्स्ट्रॅक्ट और रादर आय वुड से इट इज अ पेंटिंग, इट इज अ लाईन. यू आर प्लेइंग विथ द एलिमेंट्स, हाऊ यू फॉर्म युअर पेंटिंग दॅट डिसाइड्स द नेचर ऑफ पेंटिंग. अँड वी लेबल इट, दीज हिस्टोरियन्स हॅव लेबल इट. Historians have called them realistic, semi-realistic, abstract, impressionism and etc. So for me, I think as a student, तुम्हाला असं लक्षात आलं पाहिजे की मी चित्राविषयी जाणत जास्त जाणतो. काय करायचं चित्र हे ते बीच जेव्हा तुम्ही रोवणार आहात तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जर का बाहेरच्या जगाने जग पाहून इकडे जात असाल, इन्फ्लुएन्स झाला असाल, अरे ह्या बाहेरच्या जगाची जी वेदना आहे ना ती माझा विषय आहे, मग ते तुम्ही वेदनेला आकार द्या. लक्षात येते का? एखाद्याला वाटलं ते नाही माझी वेदना काहीतरी आणखी वेगळी आहे, ते बाहेरच्या वेदने तो तू त्याला आकार दे. वी आर ऑल आयदर इंट्रोवर्ट ऑर एक्स्ट्रोवर्ट. दोज आर एक्स्ट्रोवर्ट दे विल सर्टनली ओपन देअर आईज टुवर्ड्स दी वर्ल्ड अराउंड, एंड दोज आर इंट्रोवर्ट they will open their eyes inside, but for that they have to close their eyes, they have to meditate and go inside themselves. ye asa hoy tyavel chitra ji bhasha tumhala samjhte. I don't think this is a very important or serious question. jasa padam acharya ji shikavat ven shadang hai ki amuk chitra che gun hai, tasa tumhi chitra che gun kay karta. एका शब्दात चित्र म्हणजे रंगकाम. मी एक पॅच जरी मारला असा तरी त्याच्यात रेषा आहे, त्याच्यात टेक्स्चर आहे, त्याच्यात रंग तर आहेच, त्याच्यात फॉर्म आहे, त्याच्यात टिंब आहे, सगळं आहे. चित्राचे सगळे गुण ज्यात आहे ते चित्र. नंतर आपण विषयाकडे किंवा आशयाकडे आणि त्याला एक हस्तक्षेप फॉर्म जो काही आपल्याला मिळेल, म्हणजे आपण पूर्णपणे स्वतःकडे येतो तेव्हा त्याला ते हे अमुक अमुक गतीचं चित्र, हे पॉपलीचं चित्र, हे गोग्याचं चित्र, हे पक्षीकरणचं चित्र, हे बर्वेचं चित्र, असं ते तो जेव्हा संपूर्णपणे स्वतःच्या चित्राकडे येतो तेव्हा. पण जेव्हा बर्वे चित्र सुरू करतात तेव्हा बर्वे दिसत नाही तिथे, तेव्हा ते पेंटिंग सगळ्यांसारखंच असतं. आणि पूर्ण झाल्यानंतर जेव्हा ते पूर्णपणे त्यापासून अलिप्त होतात त्यावेळी सुद्धा ते इतरांचं चित्र. उशिरेही नेहमी म्हणाल कविता होईपर्यंत ती कवीची असते, एकदा झाली की ती सगळ्यांची असते. स्वच्छ निळसर रिकामे अंबर नारद कुंभर अप्रभिरे, कधी केले होते गंधर्वानी कडे स्वतःचीच केले चंद्रबिंदू. वा